सोमू ती एक बाहेर जाऊन मूर्खासारखं घाण होऊन आली आहे. तुला कळतं का घरा की काय? हा शेण पडलं काय पडलं गडा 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 लुळती या रस्त्यावर आणि घरात येऊन असा बेडवर हातुरणावर पडतीया. तुला अक्कल आहे का काय राखी? आ कुणाला बोलतीस बोल म्हणते. निवांत झोपून टाकते बघ. मी गार पाण्यानं आंघोळ घालणार बघ सकाळ सकाळी आगाऊपणा केला तर. सोमू तू तिच्या नादाला लागायचं नाही अजिबात. इकडे बघ माझ्याकडे. इकडे बघ सोमू. आणि घाण जर झाला तुम्हाला बाहेर काढणार दार बंद करणार आहे. कुठं लोळायचंय लोळून यायचं. एक तर कामात वेळ मिळेना मला. हा खुशाल सोडलं की जायचं घरात राडीत लोळून यायचं. हा तू काय बघतो रे? हा तुला पण म्हणायला लागलोय मी. टेरेसवर जातोय गडा गडा लोळतोय. इकडे बघून हा हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ हा